तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अप्रिशिएशन पाहणार आहोत. तर दॅट इज रिलेटेड विथ अ फेमस पोएम कोरोमंडल फिशर and that is related with the 9th standard, and so it's a very important poem for your syllabus. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी याचं अप्रिशिएशन बघूया. तर यामध्ये कवयित्री आहे सरोजिनी नायडू. तर सरोजिनी नायडू यांचा परिचय आपल्या सर्वांना माहिती आहे. तर बघा, द टायटल ऑफ द पोएम इज कोरोमंडल फिशर, poet or poetess. This poem is written by Sarojini Naidu, who is called the Nightingale of India. Rhyme scheme. The rhyme scheme of the poem is AABB. Figure of speech. In this poem, the poet has used lots of figure of speech like a metaphor, simile, alliteration, repetition, and personification. Metaphor. First, to capture the leaping wealth of the tide. To capture the leaping wealth of the tide. Here, wealth of the tide is referred to fish. म्हणजे या ठिकाणी समुद्रामध्ये ज्या आपल्याला लाटा आहेत, त्या लाटामध्ये जे मासे पकडले जात आहेत तीच या ठिकाणी संपत्ती आहे, असं कवयित्रीनं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणून इट इज अ मेटाफर आहे. द सी इज आवर मदर, क्लाउड इज आवर ब्रदर, and the waves are our comrades all. तर in this line the poet is talking that sea is compared to mother, cloud to brother, and waves to comrade means friends, without as or like. म्हणजे कुठल्याही प्रकारचं लाईक किंवा ॲज हे शब्द न वापरता कवीनं डायरेक्टली यांना या ठिकाणी इम्प्लिसिट कंपॅरिझन केलेलं आहे या दोन गोष्टीमध्ये, म्हणून या ठिकाणी हा मेटाफर आहे. ओके. सिमिली. The wind lies asleep in the arms of the dawn like a child that has cried all night. In this line, the poet has used a like, and the wind is compared to a child. The wind is compared to child. म्हणजे विंडलाच या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, चाइल्ड असं म्हटलेलं आहे, आणि दोघांची तुलना एकमेकासोबत करण्यात आलेली आहे, म्हणून या ठिकाणी हा अलंकार आहे सिमिली. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अलिट्रेशन. आता यू नो दॅट अलिट्रेशन. तर ॲलिट्रेशनचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या फिगर ऑफ स्पीच या ठिकाणी याच्यामध्ये जा आणि माहिती पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. तर लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलला भेट द्या आणि फिगर ऑफ स्पीचचा अभ्यास करा. तर बघा, ॲलिट्रेशन. ही हू होल्ड्स द स्टॉर्म बाय द हिअर हाईड इन हिज ब्रिस्ट ऑर लिव्ज. ही हू होल्ड्स द स्टॉर्म बाय द हिअर हाईड इन द ब्रिस्ट ऑफ अवर लिव्ज. तर यामध्ये एच एच साऊंड इज रिपीटेड हिअर. काय, द साऊंड एच इज रिपीटेड हिअर, सो इट इज अलिट्रेशन. स्वीट इज द सेड ऑफ द कोकोनट ग्लेड, अनदर सेंट ऑफ द मँगो ग्रो. साऊंड एस एस इज रिपीटेड हिअर, सो इट इज अ अलिट्रेशन. रेपिटेशन. राईज ब्रदर्स राईज, रो ब्रदर्स रो. ओके. तर दीज आर द वर्ड्स आर रिपीटेड हिअर, मीन्स राईज अँड रो our words are repeated here, so it is a repetition. The personification. The wind lies asleep in the arms of the dawn like a child that has cried all night. The wind is given the human quality. म्हणजे यामध्ये वाऱ्याला मानवी गुणवत्ता देण्यात आली आहे, of sleeping, and dawn is the quality of having arms like a human. म्हणजे या ठिकाणी जी पहाट आहे त्या पहाटेला हात आहेत जसे की माणसासारखे. असं निसर्गातील निर्जीव वस्तूला सजीव मानून यांचं वर्णन करण्यात आलेलं आहे, म्हणून या ठिकाणी हा काय आहे, पर्सनिफिकेशन आहे. ओके. आता बघूया आपण पुढं. थीम और सेंट्रल आयडिया. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अस. द स्पीकर कॉल्स द स्लीपिंग फिशरमेन टू वेक अप अँड गॅदर द नेस्ट टू कॅच द फिश. द स्पीकर कॉल्स म्हणजे इथं हा जो काही वक्ता आहे किंवा कवयित्री आहे ती बोलते. द स्लीपिंग फिशरमॅन म्हणजे झोपी गेलेले जे मासे पकडणारे कोळी आहेत. टू वेकअप, आणि त्यांना कवयित्री सांगत आहे जागे व्हा. अँड गॅदर द नेस्ट टू कॅच द फिश, आणि या ठिकाणी तुमचे जे जाळे आहेत ते मासे पकडण्यासाठी टाका. द पोएम डिस्क्राइब्स द ॲडव्हेंचरस लाईफ ऑफ फिशरमॅन. म्हणजे ही जी काही या ठिकाणी कविता आहे ती कोळ्यांचं साहसी जीवन
आणि कोळ्यांचं अद्भुत अशा प्रकारचं जीवन वर्णन करते. आणि ऑफ अ कोरोमंडल कोस्ट म्हणजे कोरोमंडलचा जो किनारा आहे या किनाऱ्याच्या बाजूला असणाऱ्या कोळ्यांचं वर्णन या ठिकाणी करण्यात आलं आहे विथ लॉट्स ऑफ इमॅजरी म्हणजे वेगवेगळ्या कल्पनांचा वापर करून. द पोएटेस इज सजेस्टिंग द फिशरमॅन लाईफ अंडर कूल सेड इज व्हेरी अट्रॅक्टिव्ह. म्हणून कवयित्री या ठिकाणी जे मासे पकडणारे आहेत त्यांना सुचू इच्छित आहे की द फिशरमॅन लाईफ अंडर कूल सेड म्हणजे या छायादार अशा सावलीमध्ये त्यांचं जे जीवन आहे ते खरोखरच आकर्षक आहे. बट गो इन टू द सी टू कॅच द फिश. पण तुम्ही या ठिकाणी समुद्रामध्ये मासे पकडण्यासाठी जा जेणेकरून तुमचं लाईफ काय होणार आहे सुंदर होणार आहे असं कवयित्री त्यांना म्हणत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला इतर व्हिडिओ जर पाहिजे असतील फिगर ऑफ स्पीच याचे तर तुम्ही 9th स्टँडर्डचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलला या ठिकाणी बेल आयकॉनला दाबा आणि या ठिकाणी याचा आनंद घ्या म्हणजे जेणेकरून तुम्हाला 9वीचा पूर्ण सिलेबस शिकता येईल. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.